रत्नमाई. ओ हो हो हो, मोबाईल घेऊन बसल्या मग बैसन शीत घरा कांपोटी सून करता हिक्का हंग जगलेर बस काम असो माका उल्ले तलकोणी नांती हेगडुल्लन वत्ता. ಓಹೋ ಗೀತಕ್ಕ ಭಾರಿ ಅಪರೂಪದಲ್ಲೇಮು ಯೋ ಕುರ್ಚಿ ಹಡ್ಚಿಕಿ ಥೆಂಚ್ ಬಸ್ತಾ खुर्ची आणि कसने नका बहंगा बसता माक घंटे गटले बैसून उल्लोचक पुरसोत ना गो तुगल म्हणके मिगेल सून घरांतू असल नाही पळे आपिसा वत्तली तशदावनु काम पुर मिगेल मत्तेर गो अशीची बेजारदल्ले तका गडुल्लन ಚಾಮಣ ಇಲ್ಲ ಹಾವ. होಯ್या बा पळे तलंक तुगल सून आपिसावत्ता तू काम चढ मिगेल सून घरान तू असता मग काम उणे म्हणू आमगेल घरा खबर आमक मात्र गोतस सोड त्यापर सोडी इत्ती तू चौचक ना वाकिंग काही येनी आणि आमगेल पंचायतीके कट्टे काही येनी कसन भारी बिझी वे. वै गो महाराणी काम कस सांगचे सोयऱ्या वैर सोयरी गो यो देवा एकली चमकली ती म्हणून सप्पा म्हणजे भितरी अनेक फॅमिली येऊन दल गो मिगेल कडेची मिगेल बमनाल कडेची सुन्ने कडेची म्हणून कोण आयला रे काम मिगेल आहे नव्हे मी जमा मिगेल सुनवे एक बॅग घालून घेऊन हंगो तापिसा वत्ता सकाळ गेल्या संजे येवचे तांका तरांतर खाण रंदप हे ते कोण म्हाका पुरपूर जावन गेल गो गांडी खरपूच्या काही पुरसत ना म्हणटा. अयो होई वे गीता का तुका गांडी खरपूच्या काही पुरसत मिळली वे त्यान मने काम वे कसने काम असो सुरवेर वचून डॉक्टरला दाखवंगे आत पळे कंच टाइमर कस कायलेत म्हणून कळना सಣ್ಣ असतानाची डॉक्टरला वचून पूर्ती गुण करून घेऊ का मागे तशीची नेग्लेक्ट कोण सोडली म्हणारी होड दत्ता सुरवे डॉक्टरला बस हा आमगेल गावची तो पै मामास मो तगला वचा मो हा वेता मक भारी गुर्ताच तो हाव कसं दलरी तगला गिवच्छे तगल हातकून भारी लायकस कसन उल्लेत रत्न का डॉक्टरला कसं लवच का हवे हवा रामस मो आता तुमची मळली मुगीता का गांडी खरपूच्या पुरसोत नासिले म्हण गांडी खरपूच कसले सांग खुर्जू सूर दलतेत ना तका हाव सांगिले खुर्जू असले रे डॉक्टरला वचा म्हण भार सरी वचा